श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. मी आज तुम्हाला वऱ्याची खीर कशी करतात ती दाखवणार आहे. वऱ्या आणि लाल भोपळ्याचा किस. हे वरीचे तांदूळ आहेत, 3 वेळा मी धुवून घेतले आहेत. हे वाण्याकडे मिळतात वरीचे तांदूळ. हे लाल भोपळ्याचा किस आहे, साखर, दूध आणि वेलची पावडर, एवढं साहित्य आहे. आता हे एकत्र शिजत ठेवते किस घालून. 1 ते 1.5 पेला पाणी घालायचं आपण. ते 1.5 पेला पाणी घातलंय. आता हे एकत्र घालून घेते असं. आता शिजत ठेवूया. पहिला गॅस थोडा फास्ट ठेवते मी, नंतर बारीक करेन. मगाशी मी तुम्हाला झाकणे सांगायला विसरले. झाकणी ठेवायची आणि मधून मधून खोलून बघायचं शिजलं आहे की नाही ते. आता परत मी ठेवली, अजून शिजलं आहे ना, थोडं शिजायचं आहे. एवढं झाकण आता मी काढते आहे, बघते शिजलं आहे काय. आता याच्यामध्ये आपण दूध ओतूया. आणि आता वेलची पूड टाकूया सोमती. उडेल बघा. आता घोटून झालंय चांगलं. आता याच्यामध्ये आपण साखर टाकायची. हे बघा, आता साखर घालते. 1 पेला साखर घेतली, 1 लाल भोपळ्याचा किस, 1 पेला तांदूळ आणि 1 चमचा दूध, 1 चमचा वेलची पावडर आणि 1 पेला दूध. पाणी टाकायचं नाही, आता काय नाही, पाणी मिळणार नाही, फक्त दूधच टाकायचं. पहिला 1.5 ते 2 पेले पाणी टाकलंय ना शिजायला, आता नाही टाकायचं. अशी घोटत राहायची ती. साखर वितळायला पाहिजे ना त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये साखर आता विरघळते. अशी तुम्ही खीर करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. झाले रेडी आता. हां, रेडी झाली. साधी सोपी एकदम लाल भोपळ्याच्या वरीची खीर. खाली लागायला द्यायची नाही.